स्पर्श तुझ्या प्रेमाचा चॅप्टर 5. सई बाथरूममधून परतली तेव्हा तिचा नवरा मयूर अजूनही आलेला नव्हता. ती तिच्या टेबलकडे निघाली असताना तिच्या बॉसचा मयांकचा चेहरा तिला दिसला. तिनं त्याला अभिवादन केलं, पण त्याचा चेहरा उतरलेला होता. मयांकनं साधेपणानं उत्तर दिलं, मी इथे एका बिझनेस पार्टनरला भेटायला आलोय. बरं ठीक आहे. त्याच्या बोलण्यातला थंडपणा जाणवून सईनं पुढे काही बोलणं टाळलं. मयांक मागे वळून न बघता निघून गेला. सई तिच्या टेबलावर परतली आणि तिनं घड्याळाकडे पाहिलं. 7:40 झाली होती. मयूरला यायला आता 30 मिनिटं उशिरा झाला होता. बुवया गोळा करत तिनं तिचा फोन काढला आणि तिनं त्याला आधी पाठवलेला मेसेज वाचला. पत्ता आणि वेळेत काहीच चूक नव्हती. मग तो अजून इथे का आला नव्हता? त्यानं येण्याचं कबूल केलं होतं ना? पुन्हा एकदा तो तिला टाळतोय का? त्याचं नेमकं चाललंय काय? आपल्या बायकोला भेटायचंच नाही का त्याला? अजून भेटण्याआधीच तिचा त्याला तिटकारा वाटतोय का? या प्रश्नांनी सईच्या मन कालवा होऊ लागली. तिला हळूहळू उदास वाटू लागलं. तिनं खाल्लेला घास तिच्या तोंडात नीरस वाटत होता. एक घास जबरदस्तीनं गिळून तिनं चाकू आणि काटा बाजूला ठेवला आणि मयूरला पुन्हा मेसेज टाकला. अहो, तुम्ही अजून इथे का नाही आलात? कशात अडकलात का? आज रात्र सोयीची नसेल तर दुसरा दिवस आणि वेळ ठरवूया. सईचं मन उदास झालेलं पाहून ओमकारच्या मनात कळ उठली. त्याचा मयूरवरचा राग आणखीच भडकला. ग्लास टेबलावर जोरात ठेवत तो चिडून म्हणाला, हा मयूर काय माणूस आहे? एकाच दिवशी तुला 2दा टाळायची हिंमत कशी झाली याची? सई, तू यापेक्षा कितीतरी चांगला मुलगा डिझर्व करतेस. मी म्हणतो तू मयूरला घटस्फोट दे. आता आगीत तेल ओतू नकोस. जुईनं त्याला डोळे वटारत गप्प केलं. ओमकारनं निराशेनं मान हलवली आणि पुढे बोलायचं टाळलं. तरी त्याला मनातून मयूरला शिव्या द्यायची इच्छा होत होती. जुई सईकडे वळली आणि मऊ आवाजात तिला धीर देत म्हणाली, सई, इतकी उदास होऊ नकोस. कदाचित तो कुठल्या तरी कामात अडकला असेल. जुई आणि ओमकारला पहिल्या भेटीतच प्रेम झालं होतं. तिला वाटत होतं की सई आणि तिच्या नवऱ्याचंही असंच खरं प्रेम होऊ शकतं, पण त्यासाठी सुरुवातीला थोडा वेळ लागेल. सईनं काहीही न बोलता फक्त मान डोलावली. तिनं पुन्हा फोनकडे पाहिलं. मयूरनं तिच्या मेसेजला अजूनही उत्तर दिलं नव्हतं. तो मेसेज त्यानं पाहिला नाही का, की आता तो तिला मुद्दाम दुर्लक्षित करतोय? मयांकला आपल्या बायकोचा आणि तिच्या प्रियकराचा सामना करायचा होता, पण सईच्या अचानक तिथे येण्याने त्याने तो विचार रद्द केला. तीही इथे जेवायला आली होती असं दिसत होतं. काही कारणानं मयांकला सईला आपल्या वैवाहिक समस्यांबद्दल काहीही सांगायचं नव्हतं. मयांक पार्किंग लॉटकडे निघाला. त्याच्या चेहऱ्यावरून त्याचा संताप कोणत्याही क्षणी अनावर होईल असं वाटत होतं. तो गाडीत बसला तेव्हाच त्याच्या खिशातला फोन वाजला. त्याने फोन काढला आणि पाहिलं की त्याच्या बायकोनं नुकताच त्याला मेसेज पाठवला होता. मेसेज वाचताच त्याच्या भुवया उंचावल्या. ही बाई वेडी झालीये का? त्यानं नुकतंच तिला एका दुसऱ्या पुरुषाला सार्वजनिक ठिकाणी चुंबन घेताना पाहिलं होतं आणि तरीही ती त्याला असा मेसेज करते. जणू तिला त्याला भेटायची घाई झालीये. किती ढोंगी बाई होती ती. मयांकनं आयुष्यात अनेक प्रकारच्या स्त्रिया पाहिल्या होत्या. काहींनी अनेक विचित्र गोष्टी केल्या होत्या, पण त्याच्या बायकोनं केलेल्या कृत्यापुढे सगळं फिकं पडत होतं. तिनं त्याला चांगलंच गाफील ठेवलं होतं, इतकं की त्याचा संयम जवळजवळ सुकला होता. तो प्रचंड चिडला होता. त्याने फोन बाजूला फेकला, गाडी सुरू केली आणि वेगानं तिथून निघून गेला. रागानं धुमसत मयांक एका लाँग ड्राईव्हवर गेला. तो जेव्हा घरी पोहोचला तेव्हा रात्र खूप झाली होती. त्याच्या दक्षिण मुंबईतल्या आलिशान बंगल्यात प्रवेश करताच त्याला त्याची आजी लीला किर्लोस्कर दिसली. ती सोफ्यावर बसली होती. तिच्या चेहऱ्यावर गंभीर रेषा उमटलेल्या होत्या. इतक्या उशिरापर्यंत कुठे होतास? बघ किती वाजलेत. इतका वेळ बाहेर का राहिलास? लीला सूटचा कोट खांद्यावर टाकून मयांकनं आजीच्या हातातलं घड्याळ पाहिलं आणि उसासा टाकला. आजी, तू इथे काय करत आहेस? आता तू झोपायला हवं होतंस. मयांक, तुझी हिंमत कशी झाली मला असं विचारायची? लीलाबाईंनी लेदर सोफ्याच्या हातावर जोरात थाप मारली आणि त्याला रागानं पाहिलं. सईच्या आजोबांनी मला सांगितलं की तू तिला विमानतळावर घ्यायला गेला नाहीस. नेमका कुठे होतास तू? आणि मला खोटं का सांगितलंस?
तू आता विवाहित माणूस आहेस. इतकं बेजबाबदार तू कसं काय वागू शकतोस? मयांकच्या डोळ्यांत असहाय्यता चमकली. आजी म्हणत मयांकनं कोट सोफ्यावर टाकला आणि तिच्या शेजारी बसला. थोडा संकोच करत त्यानं आज विमानतळावर जे पाहिलं ते सगळं तिला सांगितलं. शेवटी त्यानं उसासा टाकत प्रामाणिकपणे म्हटलं, आजी, माझ्या वडिलांनी त्यांच्या आयुष्यात अनेक स्त्रियांशी संबंध ठेवले. त्यांच्या या सवयीमुळे माझा जन्म झाला. सगळे मला घराण्याचा वारस म्हणतात, पण मी तरीही एक अनौरस मुलगा आहे. मयांक, लीलाबाईंनी मऊ आवाजात हाक मारली. त्यांना पश्चात्ताप वाटत होता. त्याला काय सहन करावं लागलं हे त्यांना माहीत होतं. नेहमीप्रमाणे त्यांना त्याची दया आली. मयांकनं स्वतःच्या गुडघ्यांवर हात घट्ट दाबत पुढे सांगितलं, म्हणूनच मी ठरवलं होतं की मी माझ्या वडिलांसारखा कधीच होणार नाही. मी माझ्या बायकोशी एकनिष्ठ राहीन आणि तिनंही तसंच करावं अशी माझी अपेक्षा आहे. जर आम्ही एकाच पानावर नसू तर मला ते सहन होणार नाही. त्याचं बोलणं संपलं तेव्हा काही क्षण शांतता पसरली. थोडा विचार करून लीलाबाई म्हणाल्या, तुला माहितीये, मी काहीही करताना नीट तपासणी करते. तुझं सईशी लग्न ठरवलं तेव्हाही मी तेच केलं. ती अशी बेफिकीर बाई नाही, उलट ती अतिशय सभ्य आणि शिस्तबद्ध आहे. तुझा काहीतरी गैरसमज झाला असावा. मयांकनं ओठ घट्ट आवळले आणि काहीच बोललं नाही. कृपया अजून हार मानू नकोस. तुम्हा दोघांनी समोरासमोर बोलणं गरजेचं आहे, लीलाबाईंनी सुचवलं. तुम्ही दोघांनी कधी प्रेम केलं नाही, त्यामुळे आधी एकमेकांची जवळीक निर्माण करण्यासाठी वेळ द्या. हळूहळू पुढे जा, ठीक आहे? मयांकला यावर काय बोलावं हे कळलं नाही, म्हणून त्याने विषय बदलला. खूप उशीर झालाय. मी ड्रायव्हरला सांगतो, तो तुला घरी सोडेल. माझी काळजी करू नकोस. लीलाबाईंना आणखीन दबाव टाकायचा होता, पण त्याचे थकलेले डोळे आणि कपाळावरच्या आठ्या पाहून त्या गप्प राहिल्या. आजीला घरी पाठवून मयांक त्याच्या विशाल बेडवर झोपला. त्याने डोळे बंद केले, पण त्या दोघांचं उत्कट चुंबन घेतानाचं दृश्य त्याच्या डोळ्यांपुढे येत राहिलं. कितीही प्रयत्न केला तरी तो ते मनातून काढू शकत नव्हता. त्या क्षणी त्याला रिकामेपणा आणि सुन्नपणा जाणवत होता. हे लग्न चालणार नाही असं त्याला वाटत होतं. कदाचित आता घटस्फोटाची वेळ आली होती.